साठी आपल्याला गाजरे लागणार आहेत। मी गाजरे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आता आपण याच्यावरची साल काढून घ्यायची आहे। तिचे खर असू शकतात। आपण गाजराच्या हलव्याला जसं वरचं काढून घेतो सगळं, तसंच हे काढून घ्यायचं आहे। तीन ते चार गाजर पुरेसे होतात चार लोकांसाठी। आपण याची साल काढून घेतली। आता आपण आता ह्या गाजराचे काप एका कुकरच्या भांड्यामध्ये ठेवणार आहोत। कुकरमध्ये पाणी नाही घालायचं, नुसते गाजराचे काप घालायचे। याला आपण आता तीन शिट्ट्या देऊन घेणार आहोत। आपली गाजरं आता उकडून घेतलेली आहेत आपण। आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे। त्यासाठी आपण ती काढून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यात। एका वेळेस दोनच टाकायचे। त्यासाठी आपण ती काढून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यात। एका वेळेस दोनच टाकायचे, जास्त एकत्र नाही घ्यायचे। आता आपण हे थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे। आता यामध्ये आपण दूध घालणार आहोत। थोडंसंच घालायचं आहे आणि साखर घालायची आहे दोन चमचे। आणि आता परत त्याला बारीक करून घ्यायचं आहे। आपलं हे मिक्सरला बारीक करून झालेलं आहे। आता आपण हे गॅसवर दूध तापाच्यामध्ये टाकून घेणार आहोत। मिक्सरमधून बारीक करून घेतल्यानंतर याला सतत ढवळत राहायचं आहे। आणि त्याच्यामध्ये दोन चमचे मी साखर टाकली। आणखी तुम्हाला पाहिजे तेवढं गोड तुम्ही घालू शकता। आता यामध्ये असा थिकनेस आला पाहिजे। कलर सुद्धा खूप सुंदर आलाय, तुम्ही पाहू शकता। आता आपली खीर झालेली आहे। ही आपण एका सर्विंग बाउल मध्ये काढून घेऊया। आपली गाजराची खीर तयार आहे। तुम्ही पाहू शकता खूप सुंदर झाली आहे, टेस्टी झाली आहे। तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा। चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझा कोणताही नवीन व्हिडिओ टाकला की तो तुम्हाला पहिला मिळेल। थँक्यू।